तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज सफेर घडामोडी। मदन वसंत वैद्य यांचं अल्पशा आजाराने निधन। कामगार चौक निपाणी येथील रहिवासी मदन वसंत वैद्य वय वर्ष 55 यांचे काल 26 एप्रिल शनिवारी रात्री अल्पशा आजाराने निधन झाले। त्यांच्या पश्चात आई, पत्नी, मुलगा, भाऊ, भाऊजाई, पुतणे असा परिवार आहे। रक्षा विसर्जन उद्या सोमवारी सकाळी 9 वाजता आहे। चॅनलला सबस्क्राइब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील।